Good morning, friends. Myself Dudhe Sir from Mechanical Engineering Department. Now, today's lecture we are as a third year mechanical subject name as a power engineering and refrigeration. Now, in last lecture we are also study the inline fuel injection system and rotary fuel injection system. Okay, these are the topics are study in a last lecture. Now today only we are study in this lecture only the piezoelectrical wall injector. Now in this lecture we are also the working about the piezoelectrical wall injector and also the electronically control unit input and electronically control unit output and advantages and disadvantages about the piezoelectrical wall injector. These are the topics are only study in this lecture. So firstly we are study as a piezoelectrical wall injector. बघा आपण लास्ट लेक्चर जे घेतलं होतं तर त्या लास्ट लेक्चरमध्ये आपण इनलाईन फ्युएल इंजेक्शन सिस्टीम आणि रोटरी फ्युएल इंजेक्शन सिस्टीम और इनलाईन फ्युएल इंजेक्शन पंप आणि रोटरी फ्युएल इंजेक्शन पंप याबाबत आपण काय केलं जाणून घेतलं होतं लास्ट लेक्चरला. त्याचं कन्स्ट्रक्शन, त्याचं वर्किंग आहे की नाही, त्याचे ॲडव्हान्टेजेस डिसॲडव्हान्टेजेस ह्या सगळ्या गोष्टी आपण काय केलं त्या लास्ट लेक्चरला आपण शिकलो होतो, बरोबर. तर आपण हे जे लेक्चर जे आहे तर या लेक्चरमध्ये आपण काय करतो आहोत, पॉयझोइलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर हा जो इंजेक्टर जो आहे तो कसा आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन कसं आहे, त्याचं वर्किंग तो कसं करतो आहे की नाही, त्याचे इश्यू जो आहे इलेक्ट्रॉनिकली कंट्रोल युनिट जे आहे त्याचं इनपुट सोर्सेस काय आहेत आहे की नाही, इनपुट सोर्सेस कुठून त्याला येतात आहे की नाही, त्या इनपुट सोर्सेसला इश्यू कसं कंट्रोलिंग करून त्याच्यावर कसं आउटपुटला काय कंट्रोलिंग करायचं काम करतो आहे की नाही, इश्यूची आउटपुट काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण काय करणार आहोत या लेक्चरमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत, त्याचे डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत हेही काय करणार आहोत आपण या लेक्चरला जाणून घेणार आहोत. ओके, तर फर्स्टली वी आर स्टार्टेड अबाउट द पॉयझोइलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर. ओके, तर पॉयझोइलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर जो आहे तो तुम्हाला खालच्या डायग्राममध्ये दिसतोय बघा आहे की नाही. तुम्ही जर बुकमध्ये जर बघितली तर बुकमध्ये खूप कॉम्प्लिकेटेड डायग्राम आहे त्या पॉयझोइलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टरची. त्याच्यासाठी मी तुम्हाला 3D डायग्राम काय केलेली डायरेक्टली दाखवलेली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतोय बघा पंप, बोल्ट, कनेक्टर, लिव्हर, त्याच्यानंतर पॉयझो वॉल, प्लंजर, त्याच्यानंतर सील आणि त्याच्यानंतर नोझल आहे की नाही. या सगळ्या गोष्टी काय आहेत, एक प्रकारचं सिम्पल एक डायग्राम मी तुम्हाला सिम्पल 3D डायग्राम दाखवलेली आहे आणि त्याला काय केलेलं आहे एक प्रकारे तर नावं देऊन काय केलेलं आहे, कशाला काय म्हणतात याचं काय केलेलं आहे एक प्रकारचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. आणि तुम्हाला जर अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही बुकमध्ये काय करू शकता, ती डायग्राम बघू शकता, पण ती खूप कॉम्प्लिकेटेड डायग्राम तुम्हाला दिसेल आहे की नाही. त्यापेक्षा ही डायग्राम तुम्ही प्रिपेअर करा. अ पॉयझोइलेक्ट्रिकल वॉल इज व्हेरी मच सिमिलर इन ऑपरेशन टू इट्स सोलेनॉइड काउंटर पार्ट. मग हे जे पॉयझोइलेक्ट्रिकल वॉल जो आहे इज अ व्हेरी मच सिम्पलर इन ऑपरेशन आहे की नाही. एक प्रकारचं काय आहे तो हा इंजेक्टर आहे की नाही. हा इंजेक्टर कसा आहे तर सिम्पलर आहे आणि ऑपरेशन करण्यासाठी कसा आहे तो सुटेबल आहे की नाही. सोलेनॉइड काउंटर पार्ट द ओनली वे इट डिफर इज दॅट इन्स्टेड ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेट प्रोव्हाइड द लिफ्ट. मग याच्यामध्ये ज्यावेळेस इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड प्रोव्हाइड होते त्यावेळेस तो काय करतोय तर वर्किंग करायचं काम करतोय. मग पॉयझोइलेक्ट्रिकल क्रिस्टल इज यूज विच चेंज इन डायमेन्शन व्हेन इलेक्ट्रिकल फील्ड इज अप्लाय अक्रॉस इट आहे का नाही. त्याच्यामध्ये काय होतं एक प्रकारचं काय होतं आहे पॉयझोइलेक्ट्रिकल क्रिस्टल त्याच्यामध्ये काय केलेलं आहे तर यूज केलेलं आहे विथ चेंज इन डायमेन्शन आहे का नाही. त्याचे डायमेन्शन जे आहे ते काय करण्यासाठी चेंज करण्यासाठी व्हेन इलेक्ट्रिकल फील्ड इज अप्लाय अक्रॉस इट. ज्यावेळेस त्याला काय करतोय आपण ते इलेक्ट्रिकल फील्ड काय करतोय अप्लाइड करतोय तर त्यावेळेस त्याच्यामध्ये काय होतंय डायमेन्शन जे आहे ते चेंज होऊन तो काय करायचं काम करतोय एक प्रकारचं वर्किंग करायचं काम करतोय आहे की नाही. नावातच काय दिलेलं आहे पॉयझोइलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर म्हणजे तो कसा आहे तर इलेक्ट्रिकल फील्ड काय आहे त्याला निडेड आहे आणि त्यानुसार तो काय करायचं काम करतोय एक प्रकारे वर्किंग करायचं काम करतोय. ओके, पॉयझोइलेक्ट्रिकल इंजेक्टर आर द इम्पॉर्टंट पार्ट ऑफ मॉडर्न कॉमन रेल फ्युएल इंजेक्शन सिस्टीम. हा जो पॉयझोइलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर जो आहे हा कुठं यूज केला जातो तर मॉडर्न कॉमन रेल फ्युएल इंजेक्शन सिस्टीम
मॉडर्न कॉमन रेल फ्युएल इंजेक्शन सिस्टीम जी आहे तर तिथं काय केला जातो, हा इंजेक्टर काय केला जातोय तर यूज केला जातो. द मेन पार्ट ऑफ द पॉयझो इलेक्ट्रिकल इंजेक्टर यूज अ पॉयझो क्रिस्टल विच रिजिडली चेंज इन शेप बाय एक्सपान्शन when an electrical current applied to it, hence is a more suitable for the diesel fuel injector as a actuator. मग हा जो पॉयझो इलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर जो आहे याला काय लागतं आहे तर पॉयझो इलेक्ट्रिकल क्रिस्टल काय केलेलं आहे त्याच्यामध्ये यूज केलेलं आहे. त्यामुळे काय होतं ते ज्यावेळेस त्याला आपण काय करतो इलेक्ट्रिकल फील्ड अप्लाय करतो त्याच्यामध्ये काय होतं आहे त्याच्या डायमेन्शनमध्ये काय करायचं काम होतं आहे त्याच्यामध्ये चेंज होतं आहे का नाही. चेंज इन शेप आहे ना एक्सपान्शन, त्याच्यामध्ये काय होतं एक प्रकारचं एक्सपान्शन होतं आहे वेन इलेक्ट्रिकल करंट अप्लाइड. ज्यावेळेस तुम्ही इलेक्ट्रिकल फील्ड किंवा इलेक्ट्रिकल करंट त्याला काय करताय अप्लाय करताय. मोर सुटेबल फॉर, मग हे कुठं सुटेबल आहे तर डिझेल इंजिन, डिझेल फ्युएल इंजेक्टर ॲज अ ॲक्च्युएटर आहे की नाही. डिझेल फ्युएल इंजेक्टर म्हणून काय करतो आपण त्याला यूज करतो आहे की नाही ॲक्च्युएटरमध्ये. मग पॉयझो इलेक्ट्रिकल ॲक्च्युएटर डायरेक्टली कन्वर्ट अ व्होल्टेज सिग्नल इंटू निडल लिफ्ट आहे का नाही. हा काय करायचं काम करतोय पॉयझो इलेक्ट्रिकल ॲक्च्युएटर डायरेक्टली कन्वर्ट अ व्होल्टेज सिग्नल इंटू निडल लिफ्ट आहे की नाही. जो ॲक्च्युएटर जो आहे तो काय करायचं काम करतोय इलेक्ट्रिकल फील्डचं कन्वर्ट, ज्यावेळेस त्याला इलेक्ट्रिकल फील्ड डायरेक्टली कन्वर्ट सिग्नलचं सिग्नलचं काय करायचं काम करतोय एक प्रकारचं व्होल्टेज सिग्नल त्याला ज्यावेळेस भेटतं त्यावेळेस तो काय करतोय एक प्रकारे निडल लिफ्ट व्हायचं काम करतोय. लिफ्ट इज प्रोपोर्शनल टू द ॲप्लाइड व्होल्टेज आहे की नाही. जेवढ्या प्रमाणात त्याला काय होतं आहे ॲप्लाइड व्होल्टेज भेटतंय आहे का नाही त्या प्रमाणात तो काय करायचं काम करतो लिफ्ट करायचं काम करतोय तुमचा ॲक्च्युएटर आहे का नाही. इट इज ऑल्सो सुटेबल फॉर द मल्टिपल इंजेक्शन. आणि हे कुठं सुटेबल आहे तुमचा पॉयझो इलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर तर मल्टिपल इंजेक्शन सिस्टीममध्ये काय आहे तर सुटेबल आहे ड्यू टू द फास्ट रिस्पॉन्स अँड हाय प्रिसिजन. मग हा कसा आहे तर फास्ट रिस्पॉन्स देण्यासाठी सुटेबल आहे आणि हाय प्रिसिजनसाठी पण काय आहे तो सुटेबल आहे. अँड डेव्हलप हायर इंजेक्शन प्रेशर अप टू 250 बार आहे की. आणि कितीपर्यंत तो सुटेबल आहे डेव्हलप हाय इंजेक्शन प्रेशर आहे की नाही. तो काय करू शकतो डेव्हलप करू शकतो कितपर्यंत हाय इंजेक्शनपर्यंत तो काय करू शकतो प्रेशर डेव्हलप करू शकतो अप टू 250 बारपर्यंत तो काय करू शकतो प्रेशर डेव्हलप करू शकतो. अँड इट इम्प्रूव्ह द इफिशियन्सी. त्यामुळे काय होतं आहे तुमच्या इंजिनची इफिशियन्सी काय होते इम्प्रूव्ह होते, परफॉर्मन्स जो आहे तो इम्प्रूव्ह होतो आहे आणि रिड्यूस द इमिशन. आणि त्यामुळे काय होतं आहे तुमची इंजिनची इफिशियन्सी वाढली, तुमचा इंजिनचा परफॉर्मन्स वाढला, त्याच्यामुळे काय होतं आहे तुमचं इमिशन जे आहे ते काय होतं आहे रिड्यूस होतं आहे का नाही. द हाय प्रेशर फ्युएल इज कॉन्स्टंटली डिलिव्हर्ड ॲट द स्ट्रीप ऑफ द इंजेक्टर वेअर द निडल रेस्ट अँड ब्लॉक फ्युएल फ्रॉम इंजेक्शन. हायली प्रेशराइज्ड फ्युएल इज डिलिव्हर्ड टू द टॉप ऑफ द निडल अँड फोर्स टू कीप द निडल क्लोज. आणि एक प्रकारचा हा जो फ्युएल इंजेक्टर जो आहे की नाही पॉयझो इलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर जो आहे हा काय कसा आहे तर हाय प्रेशर फ्युएल इंजेक्टर आहे. इट कॉन्स्टंटली डिलिव्हर ॲट द इंजेक्टर वेअर द इज निडल रेस्ट आहे की नाही. तो काय करायचं काम करतो एक प्रकारचं कॉन्स्टंटली डिलिव्हर करायचं काम करतोय तुमचं फ्युएल काय करायचं काम करतोय इंजेक्टर थ्रू कॉन्स्टंटली डिलिव्हर करायचं काम करतो वेन निडल रेस्ट अँड ब्लॉक फ्युएल फ्रॉम इंजेक्शन आहे का नाही. तुमचा निडल कुठं रेस्ट केलेला आहे तो तुमच्या सिलेंडरमध्ये रेस्ट केलेला आहे आणि तो काय करायचं काम करतोय कॉन्स्टंटली फ्युएल काय करायचं काम करतोय सप्लाय करायचं काम करतोय. हाय प्रेशराइज्ड फ्युएल इज डिलिव्हर्ड टू द टॉप ऑफ द निडल अँड फोर्स टू कीप इट नॉर्मल निडल क्लोज. आणि जेवढ्या प्रमाणात त्यांनी फ्युएल कॉन्स्टंटली फ्युएल काय केलं आहे सप्लाय केल्यानंतर तो काय होतोय डायरेक्टली क्लोज होतोय आहे का नाही. अशा प्रकारचं वर्किंग काय करायचं काम करतोय तुमचा पॉयझो इलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर काय करतोय तो वर्किंग करतोय. ॲज अ इलेक्ट्रिकल करंट अप्लाइड द पॉयझो क्रिस्टल इज एनग्रेज्ड अँड निडल वॉल ॲट द टॉप ऑफ द ओपन अलाविंग द प्रेशराइज्ड फ्युएल ॲट द टॉप ऑफ द निडल टू रिटर्न टू द टँक थ्रू द रिटर्न लाईन. मग ते काय केलेलं असतं बाय युजिंग द ॲक्च्युएटर थ्रू काय केलं जातं फ्युएल जे आहे ते तुमचं काय केलं जातं प्रेशराईज केलेलं असतं. आणि ते फ्युएल जेवढ्या प्रमाणात तुम्हाला काय करायचं आहे जेवढ्या प्रमाणात कॉन्स्टंटली तो काय करायचं काम करतो आहे तुमचा फ्युएल इंजेक्टर हा पॉयझो इलेक्ट्रिकल वॉल इंजेक्टर तर तेवढ्या प्रमाणात कॉन्स्टंटली फ्युएल सप्लाय केल्यानंतर तो काय करायचं काम करतो आहे डायरेक्ट कट ऑफ करायचं काम करतो आहे क्लोज व्हायचं काम करतो आहे. आणि उरलेलं जे प्रेशराईज फ्युएल जे आहे टॉप ऑफ द निडल आहे का निडलच्या टॉपला जे प्रेशराईज झालेलं फ्युएल जे आहे ते रिटर्न टू द टँक थ्रू द रिटर्न लाईन थ्रू ते काय केलं जातं आहे परत टँकमध्ये काय केलं जातं आहे तर पाठवलं जातं आहे. वेन नो प्रेशर ॲट द टॉप ऑफ द निडल
to the spring open at the wall by allowing the fuel टू इंजेक्ट इन टू द कंबुशन चेंबर, आहे की नाही. मग अशा प्रकारे काय करायचं काम करतोय तुमचा फ्युएल इंजेक्टर, एक प्रकारे काय करायचं काम करतोय, तो वर्किंग करायचं काम करतोय. ओके, आय होप सो तुम्हाला की वर्किंग कळलं असेल याचं. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत कॉम्पोनंट्स ऑफ ECU इनपुट्स. ECU इनपुट कोणकोणते कॉम्पोनंट्स आहेत ECUचे इनपुटचे, आहे की नाही. ECU म्हणजे इलेक्ट्रॉनिकली कंट्रोल युनिट जे आहे तुमचं, तर त्याला एक प्रकारे कोणकोणते कॉम्पोनंट थ्रू त्याला इनपुट भेटलं जातं, आहे की नाही. तर ते आपण बघणार आहोत. फर्स्ट वन ॲज अ थ्रोटल पोझिशन सेन्सर वेन टेल टू द कम्प्युटर हाऊ हार्ड युअर फूट इज ऑन अ ॲक्सेलरेटर पेडल, आहे की नाही. आता थ्रोटल पोझिशन सेन्सर जो आहे तो काय करायचं काम करतोय, तर थ्रोटलची पोझिशन जी आहे ती काय करायचं काम करतोय, सेन्स करायचं काम करतोय. मग थ्रोटलची पोझिशन कशावर चेंज होते, तर तुमचं ॲक्सेलरेटर पेडलवर तुम्ही तुमचा फूटचा जो किती प्रमाणात तुम्ही प्रेशर देताय, आहे की नाही. जास्त प्रमाणात तुम्ही जसं जसं प्रेशर देता तसं तसं तुमचा थ्रोटल वॉल जो आहे तो काय होतोय, फुल्ली ओपन होतोय. आणि फुल्ली ओपन झाल्यानंतर तो काय करतो, एअर फ्युएल मिक्सचर जे आहे ते जास्त प्रमाणात काय करतोय, तुमच्या इंटेक मॅनिफोल्डमध्ये पाठवायचं काम करतोय, आहे की नाही. तर मग हा थ्रोटल पोझिशन सेन्सर जो आहे तो काय करायचं काम करतोय, थ्रोटल पोझिशन सेन्सर काय करतोय, थ्रोटलची पोझिशन काय करतोय, सेन्स करायचं काम करतोय. आणि किती प्रमाणात तुम्ही काय केलं आहे, हाऊ हार्ड युअर फूट इज ॲज ऑन द ॲक्सेलरेटर पेडल, तुमचा किती प्रमाणात फूटचं प्रेशर तुमच्या ॲक्सेलरेटर पेडलवर पडतं आहे की नाही. आणि हे सेन्स करून तुमच्या थ्रोटल पोझिशनचं थ्रोटलची पोझिशन सेन्स करून त्याचे सिग्नल जे आहे ते कम्प्युटरला पाठवायचं काम करतो. कम्प्युटरला म्हणजे इलेक्ट्रॉनिकली कंट्रोल युनिटला ते काय करायचं काम करतोय, पाठवायचं काम करतोय. सेकंड वन ॲज अ क्रँक अँगल सेन्सर आर बेसिकली टेल ॲज अ कम्प्युटर वेअर द पिस्टन आर अँड द ट्रॅव्हल, आहे का नाही, देअर ट्रॅव्हल. क्रँक अँगल सेन्सर काय करायचं काम करतोय, द बेसिकली टेल टू द कम्प्युटर, म्हणजे क्रँक अँगल सेन्सर काय करायचं काम करतोय, सिग्नल कोणाला पाठवायचं काम करतोय, तुमच्या ECUला पाठवायचं काम करतोय. कोणते सिग्नल, वेअर द पिस्टन आर इन देअर ट्रॅव्हल, म्हणजे तुमचा पिस्टन कसा ट्रॅव्हल करतोय, आहे की नाही, तो कोणत्या पोझिशनला आहे, तो टॉप डेड सेंटर आहे की बॉटम डेड सेंटर आहे की तो मूवमेंट करतोय, आहे की नाही. ती प्रत्येक पोझिशन जी आहे ती काय करायचं काम करतोय, तुमचं क्रँक अँगल सेन्सर, क्रँकची एक प्रकारचा क्रँक अँगल सेन्सर काय करायचं काम करतोय, ती पोझिशन सेन्स करून तुमच्या ECUला पाठवायचं काम करतोय. त्याचबरोबर नॉक सेन्सर, मग नॉक सेन्सर विच डिटेक्ट एनी साइन ऑफ डिटोनेशन प्री इग्निशन which is where the air fuel mixture is exploding violently inside the combustion chamber instead as a control progressive burning. मग हा जो नॉक सेन्सर जो आहे, हा नॉक सेन्सर काय करायचं काम करतोय, तुमचं प्री इग्निशन किंवा प्री इग्निशन जे होतं आहे तुमचं, आहे की नाही, तुमच्या इंजिनमध्ये त्याचा जो आवाज जो आहे की नाही, तो सेन्स करायचं काम करतोय. की जेणेकरून इनकम्प्लीट कंबुशन झालं तर त्याचा आवाज वेगळा येणार, कम्प्लिटली कंबुशन झालं तर त्याचा आवाज वेगळा येणार, आहे की नाही. एक प्रकारचं नॉकिंग जी आहे ती काय करायचं काम करतोय, डिटेक्ट करायचं काम करतोय तुमचा नॉक सेन्सर. आणि एअर फ्युएल मिक्सचर त्यानुसार काय करायचं काम करतोय, तर ECU पाठवायचं काम करत असतो. पण त्या गोष्टी नॉक सेन्सर काय करायचं काम करतो, तुमचं प्री इग्निशन आणि त्या गोष्टी काय करायचं काम करतोय, सेन्स करून काय करायचं काम करतोय, एक प्रकारचं प्रोग्रेसिव्ह बर्निंग करायचं काम करतोय, आहे की नाही. कंट्रोलेबल प्रोग्रेसिव्ह बर्निंग करण्यासाठी काय केलं जातो, हा नॉक सेन्सर काय केला जातो, यूज केला जातो. की जेणेकरून प्री इग्निशनचे ते नॉक त्याच्यापासून प्रोड्यूस होणारी जी नॉक जी आहे ती सेन्स करून तुमच्या ECUला पाठवायचं काम करतो. आणि ECU त्याच्यावर कंट्रोलिंग करायचं काम करतो की नॉकिंग होते तर मग जास्त प्रमाणात फ्युएल सोडणं गरजेचं आहे की नाही, हा एक प्रकारचं कंट्रोलिंग कोण करायचं काम करतो, तुमचा ECU करत असतो. मॅनिफोल्ड ॲब्सोल्यूट प्रेशर सेन्सर, हा आता मॅनिफोल्ड ॲब्सोल्यूट प्रेशर सेन्सर काय करायचं काम करतो, विच मेजर द मॅनिफोल्ड व्हॅक्यूम, आहे का नाही, तुमच्या इंटेक मॅनिफोल्डमधलं व्हॅक्यूम किती आहे की नाही. ज्यावेळेस तुमचं सक्शन स्ट्रोक होतोय, आहे की नाही, सक्शन स्ट्रोक ज्यावेळेस होतोय तर त्यावेळेस तो किती प्रमाणात काय करतोय, करतोय तुमचं एअर फ्युएल मिक्सर, त्याच्यामध्ये किती प्रमाणात व्हॅक्यूम क्रिएट होतंय, आहे का नाही. हे सेन्स करायचं काम कोण करतोय, तुमचा मॅनिफोल्ड ॲब्सोल्यूट प्रेशर सेन्सर करतोय आणि ते सिग्नल तुमच्या ECUला पाठवायचं काम करतोय. अँड ऑइल प्रेशर सेन्सर ऑन द इमर्जन्सी इनपुट, इफ द ऑइल प्रेशर इज टू लो सम ECU ॲक्च्युअली टर्न ऑन द इंजिन ऑफ ओव्हर द
triggering a warning to the driver to resist the engine damage. ऑइल प्रेशर सेन्सर काय करायचं काम करतोय, तर इमर्जन्सी इनपुटसाठी तो काय केलेला आहे, तो यूज केलेला आहे, जेणेकरून तुमचं इंजिनचं ऑइल जे आहे ते जर कमी प्रमाणात असेल, तुमचं इंजिन जे आहे त्याला जर व्यवस्थित ऑइलिंग भेटलं नाही की नाही स्प्लॅशिंग करण्यासाठी, तर त्याच्यामध्ये काय त्याच्यामुळे काय होईल, तर तुमचे इंजिनचे पार्ट काय होतील, जास्त प्रमाणात घासले जातील, त्याला लुब्रिकेशन भेटणार नाही आहे की नाही. त्याच्यामुळे तुमचं इंजिन जे आहे ते काय होईल, जास्त प्रमाणात हीट होईल आहे की नाही. मग जास्त प्रमाणात हीट झाल्यानंतर ते इमर्जन्सीमध्ये एखाद्या दिवस जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये हीट झाल्यानंतर इंजिन काय होऊ शकतं, ब्लॉक होऊ शकतं. मग ते अवॉइड करण्यासाठी आहे की नाही, ट्रिगरिंग और वॉर्निंग पर्पजसाठी काय केलं जातं, हे ऑइल प्रेशर सेन्सर काय केलं जातं, यूज केलं जातं. अँड द ड्रायव्हर टू रेजिस्ट द इंजिन डॅमेज आहे की नाही, जेणेकरून ड्रायव्हरला ते कळावं की तुमचं इंजिन डॅमेज होण्यापासून वाचायचं असेल तर तो एक प्रकारचा वॉर्निंग पर्पजसाठी ते काय केलं जातं, एक प्रकारचा ऑइल प्रेशर सेन्सर काय केलेला असतो, यूज केलेला असतो आहे की नाही. अँड ऑक्सिजन सेन्सर दॅट द प्लम्बड इन टू द एक्झॉस्ट मॅनिफोल्ड दॅट examine the exhaust gases leaving the engine and inform to issue what air fuel ratio is. ओके, तर ऑक्सिजन सेन्सर कुठं बसवलेला असतो, तुमच्या एक्झॉस्ट मॅनिफोल्डमध्ये आहे की नाही. एक्झॉस्ट मॅनिफोल्डमध्ये तो कशासाठी बसवलेला असतो, की जेणेकरून तो काय करतो, एक्झामाइन करायचं काम करतो, तुमच्या एक्झॉस्ट गॅसेसमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे. ओके, तर एक्झॉस्ट गॅसेसमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे हे डिटेक्ट करून तो काय करायचं काम करतो, तुमच्या ECUला ते सिग्नल पाठवायचं काम करतो. आणि ECU काय करायचं काम करतो, इन्फॉर्म टू ECU दॅट एअर फ्युएल मिक्सचर रेशो इज आहे की नाही, किती प्रमाणात एअर फ्युएल रेशो काय करायचं आहे, तर तुमच्या इंटेक मॅनिफोल्डमध्ये पाठवायचं आहे. याचं कंट्रोलिंग करायचं काम करतं, पण पुढं ECU करत असतो. ओके, तर हे काय झाले, तर इनपुट सोर्सेस अबाउट द ECU. त्याच्यानंतर आउटपुट सोर्सेस अबाउट द ECUचे आउटपुट सोर्सेस. फर्स्ट वन ॲज अ इंजेक्टर फायरिंग. ECU decide the precision instant to operating of the valve and the duration of its operation. इंजेक्शन फायरिंग जी आहे, तर ECU काय करायचं काम करतो, एक प्रकारचं डिसिजन द्यायचं काम करतो, टू प्रिसाइज इन्स्टंट ऑफ द ऑपरेशन ऑफ द वॉल अँड द डिस्ट्रीब्युशन ऑफ द ऑपरेशन आहे की नाही. एक प्रकारचं ड्युरेशन ऑफ द ऑपरेशनमध्ये किती ड्युरेशन ठेवलं पाहिजे आहे की नाही, इंजेक्शन फायरिंग कधी झाली पाहिजे आहे की नाही. तर हे काय करायचं काम करतो, एक प्रकारचं आउटपुट द्यायचं काम कोण करतो, तुमचं ECU करत असतो. त्याच्यानंतर सेकंड वन ॲज अ फॅन कंट्रोल. फॅन कंट्रोल काय करायचं काम करतो, द कम्प्युटर कंट्रोल द कंट्रोलिंग फॅन सर्किट बाय ग्राउंडिंग ऑफ ॲन इंडिपेंडंट रिले युझिंग अ फॅन एनेबल टेम्परेचर ऑपरेटिंग विच 10F हायस्टेरिसिस. आता फॅन कंट्रोल एक करायचं काम करतो, कम्प्युटर नेटवर्क ऑफ द कूलिंग ऑफ द फॅन सर्किट. एक प्रकारचं तुमचं इंजिन किती प्रमाणात कूल झालेलं आहे का नाही, ते जर जास्त प्रमाणात हीट असेल तर त्यानुसार तुमचा फॅन काय केला जातो, फिरवला जातो. हे कंट्रोलिंग करायचं काम कोण करतं, तुमचा ECU करत असतो. युजली फॅन अनेबल टू टेम्परेचर ऑपरेशन विथ 10F हायस्टेरिसिस. त्याच्यानंतर फ्युएल पंप काय करायचं काम करतो, द कम्प्युटर युजेस अ मायक्रो रिले टू पॉवर अप द फ्युएल पंप अँड द एक्झॉस्ट सेन्सर ऑक्सिजन सेन्सर हिटिंग एलिमेंट. फ्युएल पंप काय करायचं काम करतो, द कम्प्युटर यूज ऑफ द मायक्रो रिले. त्याच्यामध्ये काय केलेला असतो, एक प्रकारचा मायक्रो रिले काय केलेला असतो, यूज केलेला असतो टू पॉवर अप ऑफ द फ्युएल पंप अँड ऑक्सिजन सेन्सर हिटिंग एलिमेंट. एक प्रकारचा ऑक्सिजन सेन्सर फॉर द हिटिंग रिले आहे की नाही. हिटिंग एलिमेंट एक प्रकारचा फ्युएल पंपमध्ये एक प्रकारचा ऑक्सिजन सेन्सर काय केलेला असतो, यूज केलेला असतो, की जेणेकरून हिटिंग एलिमेंट तो फ्युएल पंप किती प्रमाणात हीट झालेला आहे हे सुद्धा सेन्स करायचं काम करतो. आणि त्यानुसार तुमच्या फ्युएल पंपलाही काय करायचं काम करतो, एक प्रकारचं कूल करण्यासाठी फॅनचा यूज करून एक प्रकारचं कंट्रोलिंग करायचं काम कोण करतं, तुमचं ECU करत असतो. टायमिंग कंट्रोल. द टायमिंग ऑफ द इंजेक्शन मॉड्यूल इज कंट्रोल बाय द व्हॅरिंग द फ्रिक्वेन्सी ऑफ द स्क्वेअर वेव्ह आउटपुट. एक प्रकारचं टायमिंग कंट्रोलही करायचं काम करतो, की कोणत्या टायमिंगला तुम्हाला इंजेक्शन करायचं आहे किंवा कोणत्या टायमिंगला तुम्हाला स्पार्क करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं काय करायचं काम करतो, एक प्रकारे तुमचं ECU एक प्रकारचं कंट्रोलिंग करायचं काम करतो. त्याच्यानंतर आयडल एअर कंट्रोल. द ECU हॅव अ क्लोज लूप आयडल स्पीड कंट्रोल थ्रू द यूज ऑफ द स्टेपर मोटर एअर बायपास वॉल. द कम्प्युटर अल्टरनेट द इंटरनल ग्राउंड टू कमांड द आयडल एअर कंट्रोल पोझिशन. एक प्रकारचं एअर कंट्रोलिंगही करायचं काम करतो तुमचं ECU, की जेणेकरून किती प्रमाणात तुमची एअर जी आहे तुमच्या इंटेक मॅनिफोल्डमध्ये पाठवायची आहे का नाही.
तर जे इनपुट सोर्सेस आहेत त्यानुसार तुमचा इश्यू काय करायचं काम करतो, एक प्रकारचं आउटपुट द्यायचं काम करतो, की एक प्रकारचं कंट्रोलिंग करायचं काम करतो तुमच्या इश्यू थ्रू. कंट्रोलिंग इश्यू म्हणजे इलेक्ट्रॉनिकली कंट्रोल युनिट काय करायचं काम करतो, हे जे सेन्सरकडून येणारे जे इनपुट सिग्नल आहे त्याला कंट्रोलिंग करून त्याचं एक प्रकारचं त्याला कंट्रोलिंग करून किती प्रमाणात एअर फ्युएल मिक्सचर तुमच्या इंटेक मॅनिफोल्डमध्ये पाठवायचं आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टीचं आउटपुट जे आहे ते तुम्हाला द्यायचं काम करत असतो. त्यानंतर आपण बघणार आहोत ॲडव्हान्टेजेस अबाउट द पॉयझोइलेक्ट्रिकल इंजेक्टर. मग पॉयझोइलेक्ट्रिकल इंजेक्टरचे ॲडव्हान्टेजेस काय आहे, तर फर्स्ट वन ॲज अ युनिफॉर्म एअर फ्युएल मिक्सचर डिस्ट्रीब्युशन आहे की नाही. एक प्रकारे युनिफॉर्म एअर फ्युएल डिस्ट्रीब्युशन करायचं काम केलं जातं. ईच सिलेंडर हॅव इट्स ओन इंजेक्टर विच डिलिव्हर फ्युएल डायरेक्टली इन टू द इंटेक वॉल. द इलिमिनेट the need fuel to travel through the intake manifold, improving the cylinder to cylinder distribution. युनिफॉर्म एअर फ्युएल मिक्सचर डिस्ट्रीब्युशन. मग फायदे काय आहेत, ते युनिफॉर्म एअर फ्युएल डिस्ट्रीब्युशन झालं पाहिजे की जेणेकरून प्रत्येक सिलेंडरमध्ये काय केलेलं आहे त्याचं स्वतःचं इंजेक्टर तिथं काय केलेलं आहे दिलेलं आहे. प्रत्येक सिलेंडरला सेपरेटली काय केलेलं आहे इंजेक्टर दिलेलं आहे. वी ड्राईव्ह द फ्युएल डायरेक्टली इन टू द इंटेक वॉल. मग तो इंजेक्टर जो दिलेला आहे तो काय करायचं काम करतो, डायरेक्टली फ्युएल काय करायचं काम करतोय तर इंजेक्ट करायचं काम करतोय तुमच्या इंजेक्ट वॉलमध्ये. दिस इलिमिनेट द नीड फ्युएल टू ट्रॅव्हल थ्रू द इंटेक आहे की नाही. किती प्रमाणात फ्युएल लागतंय, इलिमिनेट द नीड फ्युएल टू ट्रॅव्हल टू द इंटेक मॅनिफोल्ड, इम्प्रूव्हिंग द सिलेंडर टू सिलेंडर डिस्ट्रीब्युशन आहे की नाही. तुमच्या सिलेंडरची इफिशियन्सी वाढवायची आहे, तुमच्या सिलेंडरचे मध्ये व्यवस्थित डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी काय केलं जातं, एक प्रकारचं एअर फ्युएल मिक्सचर जे आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन याचं कॉन्स्टंटली झालं पाहिजे. यानुसार काय केलेलं आहे तर हा एक त्याचा फायदा आहे. त्याच्यानंतर हाय ॲक्युरेट एअर फ्युएल कंट्रोल थ्रू ऑल इंजिन ऑपरेशन कंडिशन आहे की नाही. हाय ॲक्युरेट एअर फ्युएल कंट्रोल थ्रू द ऑल इंजिन ऑपरेटिंग कंट्रोल. हा जो इश्यू जो आहे तो एक प्रकारे काय करायचं काम करतो आहे तर कंट्रोलिंग करायचं काम करतो तुमच्या एअर फ्युएलला. अँड सप्लाय टू कंटिन्युअसली ॲक्युरेट एअर फ्युएल रेशो टू द इंजिन नो मॅटर what operating continuous are encounter the provide the better drivability, fuel economy and emission control. की जेणेकरून एकदम कॉन्स्टंटली काय करायचं काम करतो आणि ॲक्युरेट एअर फ्युएल मिक्सचर काय करायचं काम करतोय तो तर तुमच्या इंटेक मॅनिफोल्डमध्ये पाठवायचं काम करतोय. त्याच्यामुळे काय होतं आहे तर टू प्रोव्हाइड द बेटर ड्रायव्हेबिलिटी म्हणजे चांगल्या प्रकारची त्या काय होते तुमच्या इंजिनला ड्रायव्हेबिलिटी भेटते आणि फ्युएल इकॉनॉमी पण वाचते तुमची. म्हणजे फ्युएल इकॉनॉमी जी आहे ती कमी होते म्हणजे वाचल्या जाते आणि इमिशन कंट्रोलही तुमचं काय होतं आहे कमी प्रमाणात होतं आहे की नाही. हा एक त्याचा फायदा आहे. त्याच्यानंतर सुपरियर टोटल रिस्पॉन्स अँड पॉवर बाय डिलिव्हरिंग द फ्युएल डायरेक्टली टू द बॅक ऑफ द इंटेक वॉल. द इंटेक मॅनिफोल्ड डिझाईन टू ऑप्टिमाइज टू इम्प्रूव्ह द एअर व्हेलोसिटी ॲट द इंटेक वॉल. दिस इम्प्रूव्ह द टॉर्क अँड टोटल रिस्पॉन्स. जे टोटल रिस्पॉन्स ऑफ द पॉवर आहे की नाही. जेणेकरून टोटल रिस्पॉन्स कसा असला पाहिजे जेणेकरून ड्रायव्हिंग ऑफ द फ्युएल डायरेक्टली टू द बॅक ऑफ द इंटेक वॉल आहे की नाही. जे तुम्हाला मी काय सांगितलं सिलेंडरमध्ये त्याचा ओन इंजेक्टर तिथं दिलेला असतो. तो काय करतो एक प्रकारे फ्युएल इंजेक्ट करायचं काम करतो. पण फ्युएलला बर्न करण्यासाठी काय लागतं आहे आपल्याला तो ऑक्सिजनचं प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणात लागतं आहे की नाही. मग हा जो हे जे ऑक्सिजनचं प्रमाण आहे ते कशावर डिपेंड करतं तुमच्या थ्रोटल वॉलवर. म्हणजे थ्रोटल वॉल किती चांगला रिस्पॉन्स देतो आहे की नाही. तो चांगल्या जर प्रकारे जर ओपन राहिला तो तर ओपन राहिला तर काय होईल तर एक प्रकारचं इम्प्रूव्ह होईल. काय होईल तुमचा टॉर्क आणि टोटल रिस्पॉन्स काय होईल इम्प्रूव्ह होईल आहे की नाही. आणि अशा प्रकारे काय करायचं काम करतो एक प्रकारचा टोटल रिस्पॉन्स तुमचा वाढला जाईल आणि तुमचा टॉर्क काय होईल इम्प्रूव्ह होऊ शकतो आहे की नाही. त्याच्यानंतर एक्सलंट फ्युएल इकॉनॉमी विथ improve the emission control. Cold engine and wide open throttle enhancement can be reduced the EFI engine because fuel puddling in the intake manifold is not problem. The result of the better overall fuel economy and improve the emission control. आहे का नाही. एक प्रकारचं इमिशन कंट्रोल जे आहे तुमचं ते काय करायचं काम करतोय कमी करायचं काम करतोय. तुमची फ्युएल इकॉनॉमी जी आहे ती कमी प्रमाणात तुम्हाला फ्युएल लागतं आहे का नाही. त्याच्यानंतरून ह्या सगळ्या गोष्टींसाठी काय आहे तर हे सुटेबल आहे. इम्प्रूव्ह द कोल्ड इंजिन स्टॅबिलिटी अँड ऑपरेशन. द कॉम्बिनेशन ऑफ द बेटर फ्युएल ऑप्टिमायझेशन
and injection directly into the intake wall improve the ability of the start and run and cold engine. आहे की नाही. तुमच्या एक प्रकारचा हा जो इश्यू जो आहे याचा वापरण्यामागचं कारण काय आहे, इम्प्रूव्ह द कोल्ड इंजिन स्टॅबिलिटी. तुमचं ज्यावेळेस इंजिन जे आहे ते कोल्ड इंजिन स्टार्टिंग तुम्ही करतात त्याच्यामध्ये एक प्रकारची स्टॅबिलिटी ऑफ अँड ऑपरेशन व्यवस्थित राहण्यासाठी अँड कॉम्बिनेशन ऑफ द बेटर फ्युएल ऑप्टिमायझेशन, एक प्रकारचं फ्युएलचं ऑप्टिमायझेशन जे आहे ते चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. अँड इंजेक्शन डायरेक्टली इन टू द इंटेक वॉल इम्प्रूव्ह द ॲबिलिटी ऑफ द स्टार्ट रन ऑन कोल्ड इंजिन. आहे की नाही. एक प्रकारची ॲबिलिटी वाढण्यासाठी, तुमच्या इंजिनची ॲबिलिटी वाढण्यासाठी, तुमचं इंजिन जे आहे ते कोल्ड स्टार्ट रन करण्यासाठी, कोल्ड स्टार्ट ज्यावेळेस ते रन होतं आहे तर त्यावेळेसही त्याची ॲबिलिटी चांगली राहिली पाहिजे. इम्प्रूव्हमेंट वॉल इम्प्रूव्हमेंट त्याची इंटेक आपलं ॲबिलिटी चांगली राहण्यासाठी काय असणं गरजेचं आहे, तर या गोष्टी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सिम्पलर मेकॅनिझम रिड्यूस द ॲडजस्टमेंट सेन्सिटिव्हिटी. System does not rarely any major adjustment of the cold enhancement of the fuel metering because of the system mechanically simple maintenance required to reduce. त्याच्यानंतर डिसॲडव्हान्टेजेस जे आहेत, आहे की नाही. डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत, तर द बिगेस्ट डिसॲडव्हान्टेजेस इज द इलेक्ट्रॉनिक फ्युएल इंजेक्शन सिस्टीम इज दॅट दे आर एक्सपेन्सिव्ह. मग ही जी इलेक्ट्रॉनिक फ्युएल इंजेक्शन सिस्टीम जी आहे तोटे काय आहेत, आहे की नाही. फ्युएल इंजेक्शन सिस्टीम वापरण्यामागचे द बिगेस्ट डिसॲडव्हान्टेजेस विच इज द इलेक्ट्रॉनिक फ्युएल इंजेक्शन सिस्टीम जी आहे ही कशी आहे, दॅट आर व्हेरी एक्सपेन्सिव्ह. ती कशी आहे, तर एक्सपेन्सिव्ह आहे. त्याला ती वापरायची असेल तर आपल्याला काय लागतं आहे, जास्त कॉस्ट काय करावं लागते, मोजावं लागते, आहे की नाही. त्याच्यानंतर EFI कन्व्हर्जन आर नॉट चीप. इट फॅक्ट दे आर युजली एक्सपेन्सिव्ह. स्ट्रीट क्लिअर अँड मॉडर्न कार system, they are rigidly programmable and are difficult to get working correctly. मग हे अजून काय तोटा आहे त्याचा, तर एक प्रकारची ही जी आपण पॉयझोइलेक्ट्रिकल इंजेक्शन सिस्टीम जी यूज करतो आहे आपण व्हेकलमध्ये, युजली ती कशी आहे, तर एक्सपेन्सिव्ह आहे. स्टिअर क्लिअर इन मॉडर्न कार, ती काय केली जाते, तर मॉडर्न कारमध्ये काय केली जाते, जास्त प्रमाणात यूज केली जाते. तिचं कॉस्ट जी आहे ती काय लागते आपल्याला, जास्त लागते. दे आर रिजिडली प्रोग्रॅमेबल, ती कशी आहे, तर एक प्रकारची प्रोग्रॅमेबल आहे अँड डिफिकल्ट टू गेट वर्किंग करेक्टली, आहे की नाही. ती वर्किंग करण्यासाठी कशी आहे, तर डिफिकल्ट आहे की नाही. आय होप सो की तुम्हाला हे लेक्चर आजचं समजलं असेल. ओके, थँक्यू. थांबू.